पब्लिक स्पेसमध्ये बोलायला एक कन्सेंटची गरज असते मुग्धा. इव्हन मी आज जेव्हा मी आज ओमिशाबद्दल बोलतेय, मी तिच्याशी काल बोलले दॅट मी एका पॉडकास्टवर जाणार आहे अँड आय माईट टॉक अबाउट यू. आणि इट इज लहान मुलांना आपण युजली त्यांचा कन्सेंट घेत नाही किंवा त्यांची स्पेस आपण रिस्पेक्ट करत नाही, किंवा मुलाबरोबर फोटो काढला की आपण पटकन त्याला स्टोरीवर टाकतो, ह्याच्यावर टाकतो, पण आपण त्या मुलाला विचारत नाही. इट इज नॉट अबाउट अरे एवढं काय फॉर्मल रिलेशनशिप आहे आई मुलाचं, असं नाही आहे. पण नकळत तुम्ही त्या मुलाला शिकवताय की कन्सेंट मॅटर्स. यु नो, ह्या गोष्टी एक मला असं वाटतं की सिम्पलची गोष्ट आहे की जेव्हा मी एक्सपेक्ट करते ओमिशा माझ्या रूममध्ये यायच्या आधी की दरवाजा बंद असेल देन शी शुड आस्क मी आय कम इन. द सेम रूल अप्लाइज टू मी दॅट जेव्हा मी तिच्या रूममध्ये असेल, जस्ट बिकॉज ती माझी मुलगी आहे आय कॅनॉट बार्ज इन टू अ रूम. इट इज अ सिम्पल वे ऑफ टेलिंग द चाइल्ड की मी तुझी स्पेस रिस्पेक्ट करते जसं तू माझी रिस्पेक्ट करतेस, आणि पुढेही हे तू लक्षात ठेवावं.